Good morning, students. We learn chapter number 3, Properties of Natural Resources. Last period, let's recall, we learn about the natural resources. The natural resources are air, water, and soil. In the last sessions, we studied about the properties of air, and now today we study about the properties of water. So first, the main property of water is the water have a flowing capacity, or what are the states in which water is found: solid, liquid, and gaseous state. What is the inference will you draw from the pictures alongside? तुम्हाला या 3 पिक्चरमध्ये काय दिसतंय? फर्स्ट ह्याच्यात आपण पिळून टाकू शकतो पाणी. सेकंड ह्याच्यामध्ये ॲटमॉस्फेरिक प्रेशर आहे, आणि थर्ड ह्याच्यामध्ये हायर लेवल टू लोअर लेअरपर्यंत वॉटर हे फ्लो होत असतं. सेकंडमध्ये आपल्याला माहिती आहे, आपण मागच्या वेळेला बघितले द प्रॉपर्टीज ऑफ एअरमध्ये ॲटमॉस्फेरिक प्रेशरमध्ये खालच्या ह्याच्यामध्ये खालचा जो प्रेशर असतो तो जास्त असतो. In this, the water occurs in liquid state under the ordinary conditions. Water is a fluid substance. Water does not have its own shape but have a volume. पाण्याला स्वतःचा आकारमान नसतं, पण त्याला घनता असते. To understand this property of air, we see some experiments. The experiment first. Take a plastic bottle more than half and full of the water. Mark the water level on the bottle. आपण एक बाटली घेऊन त्याला एक वॉटर मार्क करूया. त्यानंतर कीप दिस बॉटल अपराइट इन द फ्रीजर अँड फॉर द मेकिंग आईस. आपण आपल्या फ्रीजरमध्ये ती बॉटल आईस होण्यासाठी म्हणजे बर्फ होण्यासाठी ठेवून द्या. लेट्स आफ्टर सम टाइम ओपन द फ्रीजर अँड अ कपल ऑफ आवर्स अँड ऑब्झर्व इट. यू विल सी दॅट द वॉटर हॅज चेंज इन टू द आईस. आपण काय बघू, त्याच्यामध्ये बर्फ झालेला आपल्याला आढळून येईल, आणि आपण नोट द लेवल ऑफ द आईस. आपण त्या बर्फाची एक लेवल नोट करायची, म्हणजे तिथे एक मार्क करायचं. यू विल फाइंड दॅट द आईस लेवल इज हायर दॅन द वॉटर लेवल बिफोर द फ्रीजिंग. व्हॉट कॅन यू इन्फेअर फ्रॉम दिस? तुम्हाला काय वाटेल की बर्फाची पातळीची आपण नोंद करायची. पाण्याचा बर्फ झालेला आणि त्याच्या अगोदर पाणी जे साठवलं होतं ते काय दिसेल तुम्हाला? त्याच्यामध्ये काय फरक दिसेल? तर पाण्याचे बर्फ होताना पाणी गोठते तेव्हा ते प्रसरण पावते आणि त्याच्या आकारमानात वाढ होते, आणि पाणी गोठल्यावर पाण्याच्या मूळ आकारमानात थोडीशी वाढ झालेली असते. ती किती प्रमाणात ते आपण मार्क केलेल्या याच्यातून बघायचं. नेक्स्ट, टेक बकेट ऑफ वॉटर, ड्रॉप मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द आर्टिकल्स इन इट. एक बादली घ्यायची, त्याच्यामध्ये काही सेपरेट अशा आर्टिकल्स, काही अशा वस्तू घ्यायच्यात, त्या वॉटरमध्ये टाकायच्यात. दोज दॅट द फ्लोट ऑन इट. अशा काही वस्तू आहेत की त्याच्यामध्ये काही वस्तू त्यात बुडतात आणि काही वस्तू तरंगतात, तर त्याचं आपण यादी करायची आहे. ही एक आपल्याला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. नंतर थर्ड ॲक्टिव्हिटी मीन्स एक्सपेरिमेंट. द डेन्सिटी ऑफ आईस इज लेस दॅन दॅट ऑफ द वॉटर. आईस म्हणजे काय? बर्फ. बर्फाची घनता ही पाण्यापेक्षा कमी असते, त्याच्यामुळे काय होतं, पाण्यावर बर्फ तरंगतो, कारण बर्फ पाण्यापेक्षा हलका असतो. जेव्हा पाणी गोठून त्याचा घनरूप बर्फ तयार होतो तेव्हा तो मूळ द्रवापेक्षा तो हलका दिसतो. हलका दिसल्यामुळे काय होतं, when the water freezes that into the when it transforms into the solid state, its volume is increases, therefore the density of ice is less than that of the water. That is why the ice floats on water. तुम्हाला असं एक रिझन येईल की why the ice floats on water, so you will explain it. And next one is what is the density of the water? We see that density of water, the interrelation between the volume and mass of the substances. This is the density, the space
occupied by the substance is its volume. The store of matter in a substance is its mass. So this is the density of water. What? Reminded the interrelation between the volume and mass of the substances. The space occupied by the substance is its volume. So density is equals to mass upon volume. Mass is measured in grams and volume is measured in cubic. So density is measured in gram per centimeter, cubic centimeter. This is the unit of density. पदार्थाचे आकारमान आणि वस्तुमान यांचा परस्पर संबंध असतो. यामध्ये एखाद्या वस्तूने व्यापलेली जागा म्हणजे तिचं असतं आकारमान. ज्या एखादी वस्तू किती आकारमान व्यापते त्याला त्याच्या किती जागा व्यापते त्याला आपण आकार म्हणतो. मग पदार्थातील द्रव्य संचय म्हणजेच काय असतो? वस्तुमान असतो. मग घनतेचं सूत्र काय आहे? वस्तुमान भागिले आकारमान. नेक्स्ट वन इज इफ द टेम्परेचर ऑफ वॉटर इज लोअर्ड बिलो द 0 degree, its density decreases and the volume increases. It means that the water expand when the temperature falls below 4 degrees Celsius. This is called anomalous behavior of water. पाण्याचे असंगत आचरण. याच्यावरून काय दिसतं आपल्याला? पाण्याच्या घनतेचे एक वैशिष्ट्य आहे की नेहमीच्या तापमानाचे पाणी थंड होऊ लागलं तर सर्वसाधारणपणे द्रवामध्ये त्याची घनता वाढत जाते. मात्र 4 डिग्री जेव्हा सेल्सिअस असतं तापमानाच्या खाली तापमान गेलं तर पाण्याची घनता कमी होऊ लागते. 4 डिग्रीपेक्षा कमी झाल्यावर पाण्याची घनता काय होते? कमी होते. म्हणजे 4 डिग्री सेल्सिअस तापमानाला पाण्याची घनता ही सर्वात जास्त असते. सर्वात जास्त घनता काय? 4 डिग्री सेल्सिअस. आणि 4 डिग्रीपेक्षा कमी झाली तर त्याचं आकारमान वाढतं. आणि 4 डिग्री सेल्सिअसच्या खाली जर तापमान जाऊ लागल्यावर पाणी प्रसरण पावते आणि त्यालाच आपण म्हणतो पाण्याचे असंगत वर्तन. हे सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे पाण्याचे असंगत वर्तनावर. नेक्स्ट वन इज आपण हे anomalous बिहेवियर ऑफ वॉटर बघितले. त्यामध्ये आपण काही अशा वनस्पती असतात की त्या पाण्याखाली किती थंड वरचा भाग असला तरी तो वर थंड असला तरी खालीही 4 डिग्री सेल्सिअसपेक्षा 4 डिग्री सेल्सिअसच्याच पेक्षा कमी असते. त्यामुळे त्याच्यामध्ये वनस्पती आणि प्राणी जिवंत राहू शकतात. नेक्स्ट एक्सपेरिमेंट 4 इज एका ग्लासमध्ये इन द फिगर द पोटॅटो सिंक्स. एका ग्लासमध्ये जर आपण एक बटाटा टाकला तर काय होईल? काय होईल? तो बटाटा डिझॉल्व्ह होईल, ग्लासमध्ये कम्प्लिटली डिझॉल्व्ह होईल. नाव प्लेस अ पोटॅटो इन द वॉटर इज सेकंड ग्लास, द पोटॅटो विल सिंक. दुसऱ्या ग्लासमध्ये आपण जर सॉल्ट टाकलं, मीठ टाकलं तर काय होईल? इन दिस फिगर पोटॅटो फ्लोट्स, द डेन्सिटी ऑफ वॉटर इज ग्रेटर दॅन ड्यू टू द डिझॉल्व्ड सॉल्ट. म्हणजेच काय? मिठाचं जे द्रावण आहे त्याची घनता जास्त असतील मीठ टाकल्यामुळे. त्याच्यामुळे काय होतं? बटाट्याची घनता कमी होते आणि बटाटा वर तरंगू लागतो. म्हणजे या दोघात काय फरक आहे? वरचं नॉर्मल पाणी आणि खालचं सॉल्ट टाकलेलं पाणी आहे. सॉल्ट टाकल्यामुळे काय झालं? ते पाण्याची घनता ही जास्त झाली, त्यामुळे बटाटा वर तरंगायला लागला. मग ह्याच्यामध्ये आपल्याला सॉल्व्हंट आणि सोल्युशन म्हणजे काय हे बघायचं आहे. सॉल्यूट म्हणजे काय? द्राव्य. जो पदार्थ पाण्यामध्ये विरघळतो त्याला आपण म्हणतो द्राव्य. मग वरच्या फिगरमध्ये आत्ता जो एक्सपेरिमेंट बघितला त्यामध्ये सॉल्यूट कुठला आहे? तर सॉल्ट. म्हणजेच द सबस्टन्स दॅट डिझॉल्व्ह कॉल्ड ॲज सॉल्यूट. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ सॉल्यूट? द सबस्टन्स दॅट डिझॉल्व्स that is called as solute. In this figure, in this experiment, the salt is solute. Then next one is the solvent. What is the solvent? The substance in which the solute dissolves. असा एक सबस्टन्स की त्याच्यामध्ये द्राव्य विरघळते. असा जो पदार्थ किंवा ज्या पदार्थात द्राव्य विरघळते त्याला आपण म्हणतो द्रावक. तो झाला वॉटर. द्रावण म्हणजे काय? म्हणजे सोल्युशन.
व्हॉट वी गेट व्हेन द सोल्यूट डिझॉल्व्स इन द सॉल्व्हंट, त्याला आपण म्हणतो जेव्हा द्राव्य द्रावकात संपूर्णपणे मिसळते त्याला आपण म्हणतो सोल्युशन. मग खाली बघा सोल्यूट, सॉल्व्हंट आणि सोल्युशन म्हणजे काय फिगरमध्ये आपल्याला दिसून येईल. मग व्हॉट इज द युजेस ऑफ वॉटर अकॉर्डिंग टू इट्स प्रॉपर्टी, काय असतील बरं पाण्याचे गुणधर्म किंवा त्याचे उपयोग काय असतील त्यांच्या गुणधर्मानुसार, आपण काय वापरत असू. वॉटर इज अ युजफुल फॉर वॉटर ट्रान्सपोर्ट ड्यू टू इट्स फ्लुइडिटी म्हणजेच काय, पाण्याच्या प्रवाहितीमुळे त्याच्या जलवाहतुकीसाठी खूप उपयोग होतो. आणि वरून पडलेलं जे पाणी असतं त्याचं आपण काय तयार करू शकतो, वीज निर्मिती करू शकतो. हे water is good coolant and it is used in motor vehicles. Then what is the universe solvent? As universe solvent, as many substances are soluble in water, where water is used in solvent in factories and लॅबोरेटरीज. जैविक प्रक्रियेमध्ये आंघोळ करण्यासाठी, कपडे धुण्यासाठी आणि प्रयोगशाळामध्ये याचा वापर केला जातो. त्यासाठी अजून एक व्हिडिओ बघा. अवस्थेमध्ये पाण्याचे अवस्था ज्या असतात त्या 3 प्रकारच्या असतात. सॉलिड स्टेटमध्ये असणारं बर्फ, लिक्विड स्टेटमध्ये असणारं आपलं पिण्याचं पाणी आणि गॅसेस स्टेटमध्ये असणारी पाण्याची वाफ. या पाण्याच्या अशा गुणधर्मानंतर जे पाणी 3 अवस्थेमध्ये आपल्याला आढळून येते याचे काही विशेष गुणधर्मसुद्धा आपल्याला पाहण्यात येतात. ते म्हणजे की पाणी हा जो असतो तो कोणत्याही छिद्रातून झिरपून जाऊ शकतो किंवा वाहून जाऊ शकतो. सूक्ष्म छिद्रातून सुद्धा ते पाणी आपल्याला पार होताना दिसते. हे त्याचं एक विशिष्ट असं गुणधर्म आहे. त्यानंतर आपल्याला या चित्रामध्ये दिसते की कंटेनर आहे आणि त्या कंटेनरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. 3 वेगवेगळे छिद्र 3 लेवलवर केलेले आहे. असं दिसून येतं आपल्याला की वरच्या लेवलचं जे पाणी आहे ते कमी अंतरावर, मधात असलेलं छिद्रातून पडणारं पाणी हे मध्यम अंतरावर, तर सगळ्यात खाली असणाऱ्या छिद्रातनं पाणी जे बाहेर पडत आहे ते सगळे जास्त अंतरावर जाताना आपल्याला दिसतं. यामागचं कारण आहे वातावरणीय दाब. या बाबतीत आपण मागच्या अंकात नक्की शिकलेलो आहे. पुढे आणखीन एक आपल्याला याची प्रॉपर्टी बघण्यात येते. ती प्रॉपर्टी म्हणजे काय, वॉटर फ्लोज फ्रॉम हाय अल्टिट्यूड टू लो अल्टिट्यूड. म्हणजे पाणी वाहण्याची जी नेहमीचा जो नियम असतो तो उंच ठिकाणावरून तो नेहमी खाली असणाऱ्या भागात पाणी वाहताना दिसतो. म्हणूनच आपण विहिरीच्या पाण्याचा लेवल जो असतो, जरी आपल्या शेजारी असणाऱ्या विहिरीचा पाणीचा लेवल जास्त असेल तरी काही दिवसानंतर आपल्या विहिरीचं पाणीचं लेवल आणि शेजारील विहिरीचे पाणीचं लेवल हे दोन्ही लेवल एकच आलेले आपल्याला दिसून पडतात. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे की पाण्याला स्वतःचा आकार नसतो, आकारमान मात्र असते पण आकार मात्र पाण्याचा स्वतःला नसतो. आणि त्यामुळे ज्या ज्या कंटेनरमध्ये आपण त्याला टाकलं त्या पद्धतीने तो स्वतःचा आपला आकार घेत असतो. हे झाले पाण्याचे काही विशेष गुणधर्म. आणखीन एक गुणधर्म म्हणजे पाण्याला जेव्हा जेव्हा आपण थंड करतो त्यावेळेस तो एक्सपांड होतो, म्हणजे त्याचं प्रसारण पावते. पाण्याचे बर्फ होताना पाणी गोठतो आणि तेव्हा प्रसारण पावते. हे नेमकं कसं आता आपण एका प्रयोगाने आपल्याला ते सिद्ध करता येईल. त्यासाठी आपल्याला करायचं काय, एखाद्या बाटलीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. अर्धी बाटली आपण जरी घेतलं त्यावर ते मार्क करून ठेवायचं आणि त्यानंतर ती बाटली बंद करून आपण फ्रीझरमध्ये ठेवली. काही तासानंतर परत एकदा आपण फ्रीझरमध्ये बाहेर काढली. बर्फ गोठल्यानंतर आपण पाणी गोठल्यानंतर त्याचं बर्फामध्ये रूपांतरण झाल्यानंतर मार्क आपण जर नोटीस केलं तर तो मार्क नक्की ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणून आपल्याला वाढलेला दिसणार आहे. तो नेमका किती वाढलेला आहे, काय वाढलेला आहे हे नक्कीच आपल्याला लगेच लक्षात येईल. आणि यामागचंच कारण आपण असं म्हणू शकतो की ज्या पाणी पिण्याच्या बाटली असतात किंवा इतर कोणत्याही बाटली असतात त्याचा खालचा जो भाग असतो तो आतमध्ये वळलेला असतो, म्हणजे कॉन्केव्ह शेपमध्ये असतो. यामागचंही कारण तेच आपण सांगू शकणार आहोत की ज्यावेळेस आपण त्याला फ्रीज करतो किंवा बॉटल फ्रीझरमध्ये ठेवतो त्यामध्ये असणारं जे काही लिक्विड आहे ते लिक्विड एक्सपांड होईल. ते एक्सपांड झालेलं जी जागा आहे ती अकोमोडेट होण्यासाठी म्हणून प्लॅस्टिकच्या बाटली ज्या आहेत ते आतून कॉन्केव्ह या आकाराच्या असतात. हे सुद्धा आपल्याला इथं म्हणता येणार आहे. आणखीन एक एक्झाम्पल जर आपल्याला करायचं असेल तर त्यात एक थोडं रिस्की आहे. त्यासाठी आपल्याला ती बाटली, काचेची बाटली जी आहे ती एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये म्हणा की एखाद्या कापडामध्ये आपल्याला गुंडाळून ठेवता येईल. त्यानंतर हा आपल्याला प्रयोग करता येईल. पण हे प्रयोग करत असताना आपल्या घरातील वरिष्ठ मंडळी आपल्यासोबत नक्कीच असली पाहिजे. त्यासाठी आपण करायचं काय, एखाद्या बाटलीमध्ये अगदी अप टू इट्स ब्रीम ती बाटली पूर्ण पाण्याने भरावी. त्यानंतर तिला टाईट कॉर्क जे आहे ते लावून द्यायचं आणि नंतर ती बाटली एखाद्या प्लॅस्टिकच्या, सांगितल्याप्रमाणे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये किंवा पेपरमध्ये आपण गुंडाळून ती फ्रीझरमध्ये ठेवल्यानंतर काही तासानंतर जर आपण उघडून बघितलं तर नक्कीच ती बाटली आपल्याला फुटलेली आढळणार आहे. कारण त्यामध्ये जे बर्फ होतं ते थंड झाल्यामुळे, तापमान कमी झाल्यामुळे प्रसारण पावेल आणि प्रसारण पावल्यानंतर त्याला जागा अकोमोडेट होण्यासाठी मिळाली नाही. त्यामुळे ते ग्लास जे आहे ते ब्रेक करून ते आपल्याला बर्फ बाहेर येताना दिसणार आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की व्हॉल्यूम इन्क्रीजेस वेन वॉटर इज फ्रीज्ड. हे सुद्धा या प्रयोगाने आपल्याला सिद्ध करता येईल. त्यानंतर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची बाब पाण्याच्या बाबतीत म्हणजे
बऱ्याचदा आपण बघत असतो की पाण्यावर बऱ्याचशा वस्तू तरंगताना आपल्याला दिसतात. काही वस्तू तरंगतात तर काही आपल्याला बुडताना सुद्धा दिसतात. बर्फाच्या बाबतीत आपण असं म्हणू शकतो की बर्फ हा पाण्यापेक्षा हलका असतो आणि त्यामुळे तो पाण्यावर तरंगतो. हे झालं सांगण्याचं कारण, पण नेमकं सायंटिफिक कारण त्यामागचं आपण असं सांगू शकतो की ज्या वेळेस पाण्याला आपण थंड करतो त्यावेळेस नक्कीच त्याची डेन्सिटी कमी होते आणि डेन्सिटी कमी झाल्यामुळे तो प्रसारण पावतो आणि प्रसारण पावल्यामुळे डेन्सिटी कमी होते आणि त्यामुळे तो पाण्यावर तरंगू लागतो. यालाच आपण पाण्याची घनता असं म्हणू शकतो. पदार्थाचे आकारमान आणि वस्तुमान यांचा परस्पर काहीतरी संबंध आहे. एखाद्या वस्तूने व्यापलेली जागा म्हणजे तिचा आकारमान आणि पदार्थात असणारं जे काही द्रव्य संचय आहे ते म्हणजे त्याचं मास, म्हणजे आपण त्याला वस्तुमान असं म्हणतो. म्हणजे घनता काढायचं सूत्र जे आहे ते काय आहे, डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. मास जे आहे म्हणजे वस्तुमान ते आपण किलोग्रॅम किंवा ग्रॅममध्ये मोजतो, तर व्हॉल्यूम जे आहे ते मिलीलिटर किंवा क्युबिक सेंटीमीटरमध्ये आपण मोजत असतो. म्हणून एकंदरीत जे डेन्सिटीचं युनिट आहे ते ग्रॅम पर क्युबिक सेंटीमीटर असं आपल्याला सांगता येईल. म्हणजेच घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान. पाण्याची जी डेन्सिटी आहे ती आहे 1 ग्रॅम पर क्युबिक सेंटीमीटर. हे झालं पाण्याच्या डेन्सिटीच्या बाबतीत. पुढचा एक नियम जो पाण्याच्या बाबतीत असाधारण असा आहे तो म्हणजे एनॉमलस बिहेवियर ऑफ वॉटर, दॅट इज एनॉमलस एक्सपान्शन ऑफ वॉटर सुद्धा या नावाने सुद्धा ते ओळखलं जाते. मराठीत आपण त्याला पाण्याचे असंगत वर्तन असं सुद्धा म्हणतो आपण. साधारणपणे कोणत्याही पदार्थाचं तापमान कमी केलं की त्याची घनता वाढत जाते आणि आकारमान कमी होतो, परंतु पाणी मात्र याला अपवाद आहे. पाण्याचं एक घनतेचं आपण वैशिष्ट्य असं म्हणू शकतो की नेहमीच्या पाण्याचं तापमान जेव्हा पाणी थंड होऊ लागल्यावर सर्वसाधारणपणे त्याची घनता वाढत जाते, मात्र पाण्याच्या बाबतीत 4 डिग्री सेल्सिअस तापमानाच्या खाली गेल्यास त्याची घनता कमी होते. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की 4 डिग्री सेल्सिअसला पाण्याची घनता ही सर्वात जास्त असते. द डेन्सिटी ऑफ वॉटर इज मॅक्सिमम ॲट 4 डिग्री सेल्सिअस. आणि 4 डिग्री सेल्सिअसच्या पाण्याचे तापमान पेक्षा कमी केल्यास त्याची घनता कमी होऊन त्याचं आकारमान वाढते. म्हणजेच 4 डिग्री सेल्सिअसच्या खाली तापमान जाऊ लागल्यावर पाणी प्रसारण पावते. यालाच आपण म्हणतो पाण्याचे असंगत वर्तन किंवा दॅट इज एनॉमलस एक्सपान्शन किंवा एनॉमलस बिहेवियर ऑफ वॉटर. आणि यामुळेच मला असं वाटते की अतिशय थंड अशा प्रदेशात तलाव गोठल्यानंतरही पाण्याच्या खाली असणारे जीव जिवंत राहू शकतात, हे आपल्याला मान्य करावं लागणार आहे. आणि मग सर्वाईव्ह इवन इन फ्रीझिंग वॉटर बिकॉज ऑफ दिस एनॉमलस बिहेवियर ऑफ वॉटर. कारण जसं आपल्याला चित्रामध्ये दिसते की सर्वसाधारणपणे उन्हाळ्याच्या दिवसात किंवा तापमान ज्यावेळेस नॉर्मल असतो त्यावेळेस जे जलचर प्राणी वगैरे असतात ते 7 ते 8 डिग्री सेल्सिअस वरच्या लेअरला आढळतात. पण ज्यावेळेस कडाक्याची थंडी पडते किंवा म्हणू शकतो की आपण तलाव गोठायला लागलं, पाणी गोठायला लागलं, त्यावेळेस ते वरच्या लेवलवरून खालच्या दिशेने जात असते. आपण फ्रीझरमध्ये सुद्धा आपण बघितलं कित्येक वेळा की पाणी आपण बर्फाच्यासाठी जमायला ठेवलं आणि वेळेच्या आधी जर आपण ते ओपन करून पाहिलं, बोट लावून बघितलं, तर पाण्याचा आपल्याला वरचा लेअर जो आहे तो बर्फामध्ये परिवर्तित झालेला आधी दिसतो. त्याच पद्धतीने इथं सुद्धा आपल्याला वरच्या लेअरपासून जे आहे ते बर्फ खालच्या दिशेने जमत जाणार आहे. त्यानंतर आणखीन एक इथं सांगण्यासारखं म्हणजे पाणी बर्फ हा बॅड कंडक्टर ऑफ हीट असल्यामुळे सुद्धा उष्णता जी आहे ती किंवा थंडी जी आहे ती आतमध्ये जाण्यासाठी वेळ लागत असतो. म्हणून 4 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान जे प्राणी असतात, जलचर प्राणी असतात, ते जिवंत राहतात असं आपल्या चित्रातून आपल्याला दिसतंय. मित्रांनो, पुढचा एक भाग म्हणजे आपल्याला बघायचा प्रयोगाच्या रूपातून तो डेन्सिटीचाच प्रयोग आपण म्हणू शकतो त्याला, की कित्येक वेळा वस्तू पाण्यामध्ये बुडताना दिसतात. फॉर एक्झाम्पल हिअर इन ॲग, दॅट इज ते पाण्यामध्ये बुडालेलं आहे आणि ते काही ठिकाणी पाण्यामध्ये आपल्याला तरंगताना दिसतो आहे. कारण जर बुडालेलं असेल तर त्याची नक्कीच डेन्सिटी जास्त आहे आणि तरंगताना आपल्याला जर दिसत असेल तर त्या द्रवापेक्षा त्याची डेन्सिटी कमी असल्यामुळे तो तरंगत आहे हे आपल्याला सांगता येईल. यासाठी एक घरगुती आपल्याला प्रयोग करता येणार आहे, तो म्हणजे बटाट्याचा आलू. ते जर आपण पाण्यात घातलं तर पाण्यात ते बुडेल, पण त्याच पाण्याला जर आपण मिठामध्ये किंवा मिठाचं आपण पाणी केलं, वारंवार मीठ घालून त्याला जर आपण विरघळत गेलो तर काही वेळानंतर त्या पाण्याची घनता नक्कीच जास्त होईल आणि आलूची घनता आपोआप बटाट्याची घनता आपल्याला कमी झालेली दिसेल आणि तोच आलू जो पहिल्यांदा पाण्यामध्ये बुडताना आपल्याला दिसत होता तोच आलू किंवा बटाटा आपण म्हणू शकतो त्याला, तो तरंगताना आपल्याला दिसणार आहे. म्हणून या प्रयोगाने आपण असं इन्फर करू शकतो, असेच म्हणू शकतो की समुद्राच्या पाण्यात पोहणं हे सोयीस्कर असते किंवा आपल्याला सहज असते, सोपं असते जर आपण तुलना केली नदी, नाले, तलाव या पाण्यामध्ये पोहताना. कारण त्यामध्ये मीठ विरघळलं असल्यामुळे त्याची डेन्सिटी जास्त असते आणि त्यामध्ये बुडण्याची शक्यताही जवळपास नाही अशी असते. म्हणून समुद्रात पोहणे हे नक्कीच सोयीस्कर आहे किंवा सेफ आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतरचा भाग आहे सॉल्युशन, सॉल्व्हेंट आणि सॉल्यूट, म्हणजे द्राव्य, द्रावक आणि द्रावण. एखादा पदार्थ जो विरघळतो त्याला आपण सॉल्व्हेंट
त्याला आपण सॉल्यूट असं म्हणायचं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल जर आपण इथं मीठ घेतलेलं आहे आणि पाणी घेतलेलं आहे तर मीठ हे झालं त्याचं सॉल्यूट. आणि ज्या पदार्थामध्ये द्रव्य जे काही आपण द्रव्य घेतलेलं आहे किंवा सॉल्यूट घेतलेलं आहे ते विरघळते त्याला आपण म्हणूया सॉल्व्हेंट. म्हणजे इथं मीठ आणि पाण्याचं मिश्रण आपण घेतलं आहे तर पाणी हे झालं सॉल्व्हेंट. आणि एकंदरीत त्या दोघांचं जे मिश्रण झालेलं आहे द्रावण त्याला आपण इंग्रजीत सॉल्युशन असं म्हणतो. हे झालं पाण्याच्या बाबतीत काही विशिष्ट असं. त्यानंतर पाण्याचे गुणधर्म, पाण्याचे उपयोग. पाण्याचा उपयोग आपण त्याच्या गुणधर्मानुसारही करतो. सर्वसाधारणपणे पाण्याचा उपयोग आपण फॉर डिफरंट पर्पजेस हाऊसकोर वर्क्स यासाठी आपण करतो. फॉर एक्झाम्पल बाथिंग, वॉशिंग क्लोथ्स, क्लिनिंग एटसेट्रा या सगळ्या पर्पजेससाठी आपण करतो. पण काही विशेष गुणधर्मामुळे त्याचा उपयोग वेगवेगळ्या ठिकाणी केला जातो. पहिला म्हणजे त्याची फ्लुइडिटी, प्रवाहित आपण त्याला म्हणू शकतो. जल वाहतुकीसाठी त्याचमुळे होते कारण ते प्रवाहित आहे की फ्लुइडिटी या स्टेटमध्ये असल्यामुळे या प्रॉपर्टीमुळे. त्यानंतर उंचावरून जर पाणी खाली पडतं आहे हे फ्लुइडिटीमुळेच, तर त्याचा उपयोग आपण जनरेटरच्या मदतीने वीज निर्मितीसाठी एनर्जी प्रोडक्शनसाठी आपण करत असतो. त्यानंतर पाणी हे उत्तम शीतक म्हणून त्याला आपण कुलंट म्हणतो. ते रेडिएटर्समध्ये जे इंजिन असते त्याचं तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी गाड्यांमध्ये रेडिएटर्स असते, त्याचं तापमान वाढू नये म्हणून त्यामध्ये जे शीतक लावलेले असतात कुलंट असते तर पाण्याचा उपयोग कुलंट म्हणून केला जातो. त्यामध्ये अजून एक महत्त्वाचं म्हणजे पाण्याला आपण युनिव्हर्सल सॉल्व्हेंट म्हणून ओळखतो. पाण्यामध्ये जवळपास बऱ्याचशा वस्तू कोणतेही केमिकल रिएक्शन न होता आपल्याला विरघळताना दिसतात म्हणून त्याला आपण युनिव्हर्सल सॉल्व्हेंट असं म्हणतो. आणि तो विविध प्रकारच्या बायोलॉजिकल प्रोसेसेस, आपल्या बॉडीली जे बायोलॉजिकल प्रोसेस असतात फॉर एक्झाम्पल डायजेशन, एक्सक्रिएशन इत्यादी जैविक प्रक्रिया यामध्ये सुद्धा त्याचा उपयोग होत असतो. आणि कारखान्यांमध्ये, प्रयोगशाळांमध्ये, अन्नपदार्थांमध्ये या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाण्याचा उपयोग केला जातो कारण हा एक युनिव्हर्सल सॉल्व्हेंट आहे म्हणून. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं हे